नमस्कार. आपल्या द रिदम क्वील म्हणजेच TRQ या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मी अधूनमधून हे लाँग व्हिडिओज करत असते आणि गाण्याची माझी आवड असल्यामुळे ती जोपासण्यासाठी मी माझी आवडती काही माझ्या आईची आवडती जी गाणी आहेत ती इथे सादर करत असते. आता आईला जाऊन 1 वर्ष होत आलं. उद्या तिचं प्रथम पुण्यस्मरण देखील आहे. तर तिच्या स्मरणार्थच हे गाणं मला म्हणावंसं वाटतं आहे. तिचं खूप जवळचं गाणं होतं ते. तसं लहानपणापासून रेडिओवरती खूप सारी गाणी ती मला ऐकत असायची. तिचाही गळा छान होता. तीही म्हणायची कविता असोत, गाणी असोत आणि ते सगळं म्हणता म्हणता माझ्या कानी पडत असे आणि लहानपणापासून जणू गाण्यांचं बाळकडूच तिने मला पाजलं आणि ती जुन्या चित्रपटातली गाणी देखील माझी फेवरेट झाली. आणि पुढचं पाऊल या चित्रपटातलं जे गाणं होतं, एकाच या जन्मी जणू, तर हे तिचं आवडतं गाणं. जवळपास वर्षभरापूर्वी जेव्हा तिची आणि माझी ती जाण्याच्या आधीची 1 आठवडापूर्वीची भेट होती, त्यावेळी तिने मला सांगितलं की हे गाणं मला तू मोबाईलवरती ऐकव आणि मग मी तिला ते ऐकवलं होतं. मला गाण्याची चाल जास्त येत नाही, पण ती अतिशय अप्रतिम चालीत म्हणायची. आणि या गाण्याला विशेष म्हणजे आशा भोसले ताई यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर शब्द होते सुधीर मोघे यांचे आणि संगीत होतं सुधीर फडके यांचं. सुधीर फडके यांची सर्वच गाणी आईला आणि वडिलांना दोघांनाही खूप आवडायची. तर त्यातलं हे एक गाणं, एकाच या जन्मी जणू. बघूया कितपत जमतंय मला. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी, स्वप्नाप्रमाणे भासेल सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा, स्वप्नाप्रमाणे भासेल सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा, भवती सुखाचे स्वर्गीय वारे, नाही उदासी ना आर्तता, ना बंधने वा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी, हरवेन मी, हरपेन मी, हरवेन मी, हरपेन मी, तरी मला लाभेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे गुजघ्या जाणुनी, या वाहणाऱ्या गाण्यातुनी, लहरेन मी, बहरेन मी, लहरेन मी, बहरेन मी, शिशिरातुनी उगवेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मशील तू. असं मला वाटतंय की आईची जी जगण्याची उमेद होती, तसं तर आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की तिला मोक्षच मिळालेला असू दे, असावा. इतकी छान ती होती. आणि जरी तिने जन्म घेतला तरी देखील आताच्या या जन्मात तिला थोड्याफार ज्या काही आशा आकांक्षा पूर्ण करायच्या राहून गेल्या असतील, तर त्या पूर्ण करण्यासाठीच अतिशय सुखी आनंदी जीवन तिला लाभेल अशी मला खात्री आहे. तर तिचं हे आवडतं गाणं मी सादर केलं. मला खूप छान वाटलं. अजूनही एक गाणं तिचं आवडतं होतं. हे जे दुसरं गाणं आहे त्याचं नाव आहे जीवन गाणे गातच राहावे. तर डॉक्टर श्रीराम लागू आणि छोटी पल्लवी जोशी यांच्यावर चित्रित झालेलं हे गाणं होतं. खूपच सुंदर.
आईच्या वेळी जे चित्रपट लागायचे त्यातली गाणी हमखास ती रेडिओवरती ऐकायची आणि मलाही ऐकवायची. त्यामुळे मला ह्या आई गाण्याची खूपच छान आवड लागलेली. गाण्याचं नाव आहे जीवन गाणे गात्याचं राहावे. जीवन गाणे गाताच राहावे, जीवन गाणे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. जीवन गाणे गाताच राहावे, सात सुरांचा हा मेळा व्यापून उरला विश्वाला. हृदय हलतावर खाली, ताल मिळे या गाण्याला. तुमच्या माझ्या श्वासामधून आकार यावे, जीवन गाणे गाताच राहावे, जीवन गाणे. चिमणा माई हिर मुसली, गाल फुगवून का बसली. सान बाहुली हिवली, लटकी लटकी का रुसली. रुसली रुसली खुदकन हसली, पापे किती घ्यावे, जीवन गाणे गाताच राहावे, जीवन गाणे. माती मधुनी अंकुरली, चैतन्याची दीपकळी. आनंदाने थरथरली, कधी अंतरी गहिवरली. या मातीला या प्रीतीला हितगुज सांगावे, जीवन गाणे गाताच राहावे, जीवन गाणे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे. आईने तिच्या विचारांमधून तिच्या संस्कारांमधून हेच शिकवलं की हे जे जीवन गाणं आहे ते गात राहायचं आहे. आणि म्हणूनच तिला न विसरताही तिच्या सोबतीने मी हे जीवन गाणं तसंच चालू ठेवलेलं आहे. तिच्या आवडीची गाणी म्हणत म्हणतच माझा हा यूट्यूबवरचा प्रवास सुरू झाला आणि तो असाच चालू राहील अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या आईच्या आत्म्याला सद्गती मिळो अशी तिच्या प्रथम पुण्यस्मरणी देवाला विनंती करते. धन्यवाद. गाणी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, त्यावरती शेअर करा कोणाला. जुनी गाणी आहेत त्यामुळे जुन्या एज ग्रुपच्या लोकांना जास्त भावतील. आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. अशीच छान छान गाणी पुढे मी तुमच्यासमोर गात राहणार आहे. धन्यवाद. हॅव अ नाईस डे.